जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजी क्रिएशन मराठी आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर भावांनो, आजचा व्हिडिओ आपण नवरात्री स्पेशल स्टेटस व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत। तर भावांनो, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसेल केलं तर एक लाईक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा जर असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या। सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, म्हणजे आपण जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करणार त्याचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला सर्वात आधी मिळून जाईल। तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल। तिथून तुम्हाला इझिली मटेरियल डाउनलोड करता येईल। तर भावांनो, तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या। तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो। आणि भावांनो, तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो। चला तर मग जरासा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया। सर्वात पहिले आपल्याला अलाइट मोशन ओपन करून घ्यायची आहे। अलाइट मोशन ओपन केल्यानंतर आपल्याला अलाइट मोशनमध्ये बुकमार्क प्रीसेट लिंक आणि शिकीबेक प्रीसेट लिंक दोन्ही पण इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत। इम्पोर्ट करून घेतल्यानंतर सर्वात आधी आपल्याला बुकमार्क प्रीसेट लिंक ओपन करून घ्यायची आहे। ओपन करून घेतल्यानंतर कायची अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल। तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथे एक इमेज ॲड करून घ्यायचा आहे। इमेज घेतल्यानंतर 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचा आहे आणि समोरच्या बिटपर्यंत आपल्याला इमेज वाढवून घ्यायचा आहे। इमेज वाढवून घेतल्यानंतर परत दुसरा इमेज घ्यायचा आहे आणि आपल्याला सर्व बिटप्रमाणे इमेजेस इथे ॲड करून घ्यायचे आहेत। फक्त आपल्याला काही लहान इमेजेस असले तर आपल्याला फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचा आहे। तर अशा पद्धतीने सर्व इमेजेस आपल्याला इथं ॲड करून घ्यायचे आहेत। तर मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व इमेजेस इथे ॲड करून घेऊन घेतो। तर भावांनो, आपले सर्व फोटो इथे ॲड करून झालेले आहेत। त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथे शिकीबेक द्यायचे आहे। त्याकरता आपल्याला इथे बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर आपल्याला इथे शिकीबेक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे 4 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे। त्यानंतर आपल्याला इथे परत बॅक यायचं आहे आणि आपला बनवतो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथे समोर यायचं आहे। समोर यायचं आहे आपल्याला इथे आपण एक्स्ट्रा 2 बिट दिलेले आहेत तिथपर्यंत आपल्याला इथे यायचं आहे। इथे यायचं आहे आपल्याला 10.28 सेकंदापर्यंत यायचं आहे। 10.28 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपण इथे एक्स्ट्रा 2 बिट दिलेले आहेत इथपर्यंत आपल्याला यायचं आहे। इथपर्यंत आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्या इमेजपर्यंत यायचं आहे आणि आपल्याला या 2 इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे। या इमेजेसला आणि त्याच्या समोरच्या इमेजेसला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे। त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथे परत बॅक येऊन जायचं आहे। बॅक आल्यानंतर परत आपल्याला शिकीबेक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं या 3 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी करून घ्यायचं आहे। कॉपी केल्यानंतर परत आपल्याला इथे बॅक यायचं आहे। परत आपला बनवतो प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्या इमेजपर्यंत आपल्याला यायचं आहे। इमेजपर्यंत आल्यानंतर आपल्या पहिले इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट करून द्यायचं आहे। पेस्ट करून दिल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं खाली यायचं आहे। खाली आल्यानंतर आपल्याला इथं ब्लिंक जो इफेक्ट आहे, ब्लिंक इफेक्ट तुम्हाला जो दिसत आहे तो काय करायचा आहे, आपल्याला त्याचा डोळा ऑफ करून घ्यायचा आहे। ऑफ करून घेतल्यानंतर आपल्याला इथे परत समोर यायचं आहे। समोर आल्यानंतर आपल्याला 3 इमेजेस सोडून द्यायचे आहेत आणि चौथ्या इमेजवरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे। पेस्ट करून दिल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं समोर यायचं आहे। परत समोर आपल्याला हे 3 इमेज सोडून द्यायचे आहेत आणि हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे। असं करत आपल्याला लास्टपर्यंत हा इफेक्ट 3 इमेजेस सोडून द्यायचा आहे आणि हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे। लास्टपर्यंत या लॉंग इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे। फक्त इथं मधामध्ये आपण एक्स्ट्रा 2 बिट दिलेले आहेत, तिथं फक्त 2 इमेजेस सोडून द्यायचे आहेत, नाहीतर लास्टपर्यंत आपल्याला 3 इमेज सोडून द्यायचे आहेत आणि हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे। इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर परत आपल्याला शिकीबेक प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथं काय करायचं आहे, इथं 1 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी करून घ्यायचं आहे। कॉपी केल्यानंतर परत आपल्याला इथे बॅक यायचं आहे। परत आपल्याला बनवतो प्रोजेक्ट आपला ओपन करून घ्यायचा आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला समोर यायचं आहे। समोर आल्यानंतर काय करायचं आहे,
आपल्याला इथं आपण जो लॉंग फोटो लावलेला आहे तो आपल्याला इथं सोडून द्यायचा आहे. तो सोडून दिल्यानंतर त्या समोरच्या इमेजवरती टच करायचं, इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. पेस्ट करून दिल्यानंतर आपल्याला हे दोन इमेजेस सोडून द्यायचे आहेत आणि आपल्याला आपण या लॉंग इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून दिला आहे. त्याच्या समोरच्या इमेजवरती टच करून आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथे 3 सोडून द्यायचे आहेत आणि या चौथ्या आपण जो लॉंग इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून दिला आहे त्या समोरच्या इमेजला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे. तर असं करत आपल्याला लास्टपर्यंत हा इफेक्ट आहे लॉंग इमेजेसच्या समोरच्या इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे. आणि आपले इथं 2 इमेजेस आपले एक्स्ट्रा दिलेले आहेत ते सोडून द्यायचे आहेत आणि आपल्याला असं करत हा इफेक्ट लास्टपर्यंत पेस्ट करून द्यायचा आहे. इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत आपल्याला चिक इफेक्ट प्रो जे ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथं बॅक यायचं आहे. परत आपल्याला बनवतो प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं आता आपले हे जे 2 इमेजेस उरलेले आहेत त्या 2 इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे. इथं आता हे जे मधातले 2 इमेजेस उरलेले आहेत त्या उरलेल्या 2 इमेजेसला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे. लास्टपर्यंत पेस्ट करून द्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथं आपल्या फोल्डरमध्ये जायचं आहे. फोल्डरमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथे एक स्पार्टिकल व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. तो आपल्याला तिथे ॲड करून घ्यायचा आहे. पार्टिकल व्हिडिओ घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती टच करायचं, 3 डॉटवरती क्लिक करून फुल कंपोजिशन एरिया करून घ्यायचा आहे. त्यानंतर ब्लेंडिंग ऑफिशियलमध्ये जायचं आहे. लायटिंगमध्ये जाऊन आपल्याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. स्क्रीन करून घेतल्यानंतर आपल्या व्हिडिओच्या लास्टपर्यंत यायचं आहे. लास्टपर्यंत आल्यानंतर आपल्याला काय करायचं, व्हिडिओ आपल्याला इथं गॅलरीमध्ये शो करून घ्यायचा आहे. बॉर्डर PNG लावायची आणि आपल्या नावाचा लोगो लावायचा असेल तर नावाचा लोगो लावून घ्यायचा आणि आपल्याला व्हिडिओ गॅलरीमध्ये शो करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथे सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलं आहे त्याच्यावरती टच करायचं आहे. व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला पाहणं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर क्लिक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.